प्ले स्टोअरवर जाऊन इन्फायनाईट पेंटर डाउनलोड करा. डाउनलोड केल्यानंतर आपल्याला त्याला ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर आपल्याला इथे 3 ऑप्शन्स दिसत आहेत. न्यू, इम्पोर्ट आणि पॅक. Google प्ले स्टोअरला जाऊन इन्फायनाईट पेंटर डाउनलोड करा. डाउनलोड झाल्यानंतर आपण त्याला ओपन करूया. ओपन केल्यानंतर आपल्याला इथे 3 ऑप्शन्स दिसत आहेत. न्यू, इम्पोर्ट आणि पॅटर्न. यामध्ये आपण न्यूवर जाऊया. न्यूवर गेल्यानंतर आपल्याला परत एकदा 2 ऑप्शन दिसत आहेत. याच्यापैकी क्रिएट या ऑप्शनवर जाऊया. येथे न्यूला ओपन करा. न्यूला ओपन केल्यानंतर आपल्याला टेम्पलेट्स या ऑप्शनवर जायचं आहे. टेम्पलेटवर गेल्यानंतर आपल्याला इथे वेगवेगळे ऑप्शन्स दिसत आहेत. याच्यापैकी आपल्याला जे ऑप्शन लागते ते आपण घेऊया आणि इथे क्रिएट म्हणूया. क्रिएट केल्यानंतर इथे आपल्याला परत एकदा अपर मोस्ट साईडला 3 ऑप्शन्स दिसत आहेत. त्याच्यामध्ये पहिलं ऑप्शन आहे. त्याच्यामध्ये आपण नंतर दुसरं ऑप्शन आहे. त्यानंतर तिसऱ्या ऑप्शनमध्ये आपल्याला न्यू, ओपन, सेव्ह, इम्पोर्ट, रेकॉर्ड, एक्सपोर्ट, कम्युनिटी, क्लासरूम, सेटिंग असे ऑप्शन्स दिसत आहेत. त्यानंतर इथे आपल्याला खालच्या बाजूला सुद्धा आपल्याला काही ऑप्शन्स दिसत आहेत. याच्यापैकी आपल्याला फेवरेट्स, क्रिएटेड, डाउनलोड्स, पेन्सिल, पेन्स, कॅलिग्राफी, मार्कर्स, पेंट अशा पद्धतीचे ऑप्शन्स आपल्याला दिसत आहेत. त्यानंतर खाली पण आपल्याला वेगवेगळे ऑप्शन्स इथे आपण बघू शकतो. आपल्याला इन्फायनाईट पेंटर या ॲपमध्ये कोणकोणत्या गोष्टी शिकायच्या आहेत हे आपण स्टेप बाय स्टेप आपण शिकणार आहोत. या संदर्भातलं जे प्रत्येक फंक्शन आहे ते पण आपण शिकणार आहोत. यात विशेष करून आपण कॅलिग्राफी, त्यानंतर पेंटिंग, त्यानंतर कार्टून सारख्या महत्त्वाच्या गोष्टी आपल्याला शिकायच्या आहेत. यासाठी पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत. सुरुवातीला आपल्या त्या कॅलिग्राफी संदर्भात माहिती घेणार आहोत. सुरुवातीला आपण कॅलिग्राफी संदर्भात माहिती घेणार आहोत. सगळ्यात अगोदर आपण कॅलिग्राफी सिलेक्ट करूया. इथे आपल्याला वेगवेगळी फंक्शन्स आपल्याला दिसत आहेत. तर आपल्याला जी कॅलिग्राफी पाहिजे त्या कॅलिग्राफी संदर्भात आपण त्याला सिलेक्ट करूया. सिलेक्ट केल्यानंतर बॅक येऊ. बॅक आल्यानंतर आपण सुरुवातीला काय करूया, आपण इथे आपल्याला मोनोलाईन नावाचं सिलेक्शन आपण करूया. सिलेक्शन झाल्यानंतर बॅक येऊ. बॅक आल्यानंतर अपर मोस्ट केसला आपल्याला कटरचं ऑप्शन दिसतंय. कटरचं ऑप्शन सिलेक्ट करूया आणि सगळ्यात शेवटून 2 नंबरचं जे ऑप्शन आहे ते आपण सिलेक्ट करूया. नंतर इथे सेटिंगला येऊ. सेटिंगला आल्यानंतर स्नॅपला लॉक करू आणि लॉक केल्यानंतर आपण आपलं स्वामी नावाचं जे कॅलिग्राफी आहे ती कॅलिग्राफी आपण ड्रॉ करणार आहोत. मोनोलाईन सिलेक्ट झाल्यानंतर आपण याच्या काही सेटिंग्ज बघूया. इथे प्लसवर क्लिक करा. इथे क्लिक झाल्यानंतर आपल्याला साईज दिसते. साईज आपण कमी किंवा जास्त करू शकतो. साधारणपणे 50च्या पुढे ठेवूया. त्यानंतर ऑपॅसिटीच्या बाबतीत आपण इथे बघू शकतो. इथे मॅक्सिमम ठेवूया आणि त्यानंतर इथे आपल्याला स्मूथ हे एक ऑप्शन दिसतंय. हे 0 ठेवूया. सिलेक्ट झाल्यानंतर आपल्याला आता एक स्ट्रेट लाईन टाकायची आहे. याच्यासाठी आपण या ठिकाणी क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर
या ठिकाणी जी स्मूथनेस आहे, ती स्मूथनेस आपल्याला कमी किंवा जास्त करता येते. त्याच पद्धतीने साईजसुद्धा आपल्याला कमी जास्त करता येते. त्यानंतर आपण हे एक स्मूथ लाईन टाकूया. ही स्मूथ लाईन टाकून झाल्यानंतर आपल्याला प्रत्यक्षात कॅलिग्राफी ड्रॉ करायची आहे. पूर्णपणे सेटिंग झाल्यानंतर आपण आता कॅलिग्राफी ड्रॉ करूया. त्यानंतर आपण पुढे जाऊन एक्सपोर्ट करूया. एक्सपोर्ट ऑप्शनवर क्लिक करा आणि त्यानंतर PNG सिलेक्ट करा आणि एक्सपोर्ट करा. एक्सपोर्ट केल्यानंतर आपल्याला आपली PNG फाईल दिसेल. पुढे आपल्याला पिक्सेल हे ॲप वापरायचं आहे. त्याला ओपन करा. ओपन झाल्यानंतर आपल्याला गॅलरीत जायचं आहे. गॅलरीमध्ये जी आपली PNG फाईल डाउनलोड झालेली आहे, ती सिलेक्ट करा. सिलेक्ट झाल्यानंतर आपल्याला या कॅलिग्राफीचा कलर बदलायचा आहे. तर कलर बदलण्यासाठी आपल्याला कलर या ऑप्शनला सिलेक्ट करा आणि इथे आपण वेगवेगळ्या कलरचं सिलेक्शन आपण करू शकतो. हे सिलेक्शन याला वेगवेगळी कलर आपण ॲप्लाय करू शकतो. करेक्ट करा आणि त्यानंतर ट्रान्सपरंट इमेज सिलेक्ट करा. त्यानंतर 3 डॉटवर या आणि इमेज साईजमध्ये या. त्याच्यामध्ये कस्टमवर या आणि ओके करा. म्हणजे आपली फाईल सर्व कलर देऊन PNG फाईल डाउनलोड झालेली आहे. थँक्स फॉर द वॉचिंग.